एखाद्या महान व्यक्तीला आदरांजली व्हायची असेल, तसेच पुढच्या पिढ्यांनासुद्धा त्या व्यक्तीची कायम आठवण राहावी म्हणून त्यांचा पुतळा उभारण्याची पद्धत जगभरात सगळीकडे आहे. तसेच शक्य होईल तितका उंच पुतळा बनवला तर ते जगातल्या सर्वांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरतं आणि त्या व्यक्तीची जगात सगळ्यांना आठवण राहते. तर मित्रांनो, आज आपण जगातल्या अशाच सर्वात उंच मूर्तींबद्दल माहिती बघणार आहोत. जगातील सर्वात उंच मूर्तींमध्ये 10व्या क्रमांकावर आहे अवाजी कन्नन. जपानमधील ह्योगो प्रिफेक्चर बेटावरील वर्ल्ड पीस जायंट कन्नन हे एक मंदिर आणि म्युझियम आहे. या मूर्तीचे बांधकाम 1977 साली सुरू झाले. ही मूर्ती 5 मजली इमारतीवर असून ही मूर्ती 80 मीटर म्हणजे 207 फूट उंच आहे. ही मूर्ती कन्नन या बौद्ध धर्मातील देवतेची आहे. जगातील सर्वात उंच मूर्तींमध्ये 9व्या क्रमांकावर आहे द मदरलँड कॉल्स. हे रशियाच्या होल्गोग्राड शहरातील स्मारक बॅटल ऑफ स्टॅलिनग्राड या युद्धात मातृभूमीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या स्त्रीला समर्पित करण्यात आले आहे. 15 ऑक्टोबर 1967 रोजी या स्मारकाचे अनावरण करण्यात आले. या स्मारकाची उंची 85 मीटर म्हणजेच 279 फूट आहे. जगातील सर्वात उंच मूर्तींमध्ये 8व्या क्रमांकावर आहे दाई कन्नन ऑफ किताबू मियाको पार्क. होकाइदो कन्नन किंवा दाई कन्नन ऑफ कितोनोमियाको पार्क हे स्मारक जपानमधील तिसरे सर्वात उंच स्मारक आहे. 1989 साली बांधून झाल्यानंतर हे जगातील सर्वात उंच स्मारक होते. या स्मारकाची उंची 88 मीटर म्हणजे 289 फूट आहे. हे स्मारक होकाइदो बेटावरच्या कितोनोमियाको पार्कमध्ये आहे. या 20 मजली स्मारकात 8 ठिकाणी प्रार्थना स्थळे आहेत. जगातील उंच मूर्तींमध्ये 7व्या क्रमांकावर आहे थायलंडची बुद्ध प्रतिमा. अँगथोंग प्रदेशातील वॅट म्युंग मंदिरात मूर्ती आहे. ही भगवान बुद्धांची मूर्ती 92 मीटर म्हणजे 302 फूट उंच आहे व 63 मीटर म्हणजे 210 फूट रुंद आहे. 1990 साली या मूर्तीचे काम सुरू झाले व 2008 साली हे बांधकाम पूर्ण झाले. ही मूर्ती कॉन्क्रीटची असून सोन्याच्या रंगाने रंगवली आहे. जगातील उंच मूर्तींमध्ये 6व्या क्रमांकावर आहे वेईशन ऑफ यानशोकिया गुईन. हे स्मारक चीनच्या वेईशन चांगशा हुनान प्रांतात असून गुईन अवलोकितेश्वर यांना समर्पित आहे. गिल्डेड ब्रॉन्झची ही मूर्ती 99 मीटर म्हणजे 325 फूट उंच आहे. 2009 साली बांधलेल्या ह्या स्मारकासाठी 260 दशलक्ष युआन इतका खर्च आला. ही चीनमधील 34 सर्वात उंच मूर्ती आहे. जगातील उंच मूर्तींमध्ये 5व्या क्रमांकावर आहे सेंडाई डायकॉनन. जपानमधील सेंडाई भागात हे स्मारक आहे. न्यू इरान कन्नन यांचा हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे. या मूर्तीची उंची 100 मीटर म्हणजे 330 फूट आहे. हे स्मारक 1991 साली बांधून झाले तेव्हा ते जगातील सर्वात उंच स्मारक होते. जगातील सर्वात उंच मूर्तींमध्ये 4थ्या क्रमांकावर आहे नॉनशांग हायशांग. चीनमधील हेनन भागात हे स्मारक आहे. हे स्मारक वैराकोन बुद्धांना समर्पित आहे. बोधिसत्वांची ही भव्य मूर्ती 108 मीटर म्हणजे 354 फूट उंच आहे. ही बोधिसत्वांची जगातली सर्वात उंच मूर्ती आहे. ही मूर्ती बांधण्यासाठी 6 वर्षे लागली आणि तैवान, हाँगकाँग, मकाऊ, चीन आणि इतर ठिकाणच्या 108 भिक्खूंनी यासाठी सहाय्य केले. 24 एप्रिल 2005 रोजी ह्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. जगातील सर्वात उंच मूर्तींमध्ये 3र्या क्रमांकावर आहे उशिको दायबुस्तू. उशिको दायबुस्तू हे जपानमधील उशिको इब्राकी प्रिफिक्चर्स भागात आहे. हे स्मारक भगवान गौतम बुद्ध यांना समर्पित आहे. या स्मारकाचे बांधकाम 1993 साली पूर्ण झाले. भगवान बुद्धांची इथली मूर्ती ही 120 मीटर म्हणजे 390 फूट उंच आहे. याचा व्यास 33 फूट आहे आणि त्यावर 10 मीटर उंचीचे कमळ आहे. 2002 पर्यंत ही जगातील सर्वात उंच मूर्ती होती. जगातील सर्वात उंच मूर्तींमध्ये 2र्या क्रमांकावर आहे स्प्रिंग टेम्पल बुद्धा. चीनमधील हे मंदिर वैराकोन बुद्धांना समर्पित केले आहे. चीनच्या लुशान भागातील हेनॉन येथे ही मूर्ती उभारली आहे. 1997 ते 2000 पर्यंत या स्मारकाचे बांधकाम सुरू होते. 2018 पर्यंत ही जगातील सर्वात उंच मूर्ती होती. कमळाच्या आसनावर येथे भगवान बुद्ध विराजमान असलेले दिसतात. या भव्य मूर्तीची उंची 153 मीटर म्हणजेच 502 फूट आहे. भगवान बुद्धांना ही मूर्ती समर्पित केली आहे. या मूर्तीच्या खाली मठ देखील आहे. जगातील सर्वात उंच मूर्तींमध्ये 1र्या क्रमांकावर आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी. भारताचा अभिमान असलेले स्टॅच्यू ऑफ युनिटी हे जगातील सर्वात उंच स्मारक आहे. हे स्मारक भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना समर्पित करण्यात आले आहे. स्वातंत्र्योत्तर काळात भारताचे तुकडे होऊ नयेत व देश एकसंघ राहावा त्यासाठी सरदार पटेल यांनी जीवनाचे रान केले. त्यांना आदरांजली म्हणून हे स्मारक बांधण्यात आले आहे. हे स्मारक साधुबेट सरदार सरोवरच्या जवळ गुजरातमध्ये आहे. या स्मारकाची उंची 182 मीटर आहे. तसेच वजन 1700 टन आहे. जगातील सर्वात उंच स्मारक असलेले हे स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे आपल्या देशाची शान आहे. ह्या होत्या जगातील सर्वात उंच मूर्त्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया आपण पुढच्या असाच एका नवीन व्हिडिओमध्ये.